whatever we do as the Samraat Student Foundation, you will never find in the country such an activity where we honor the students from 8th to 9th every year. Nearly 380 students we honor every year. As on today, the number must be more than 3,500. Then just you see how we act, how our members are active, and how this program is performed for the last 18 years. Again, it is surprising. All the 18 centers in Goa, this program starts exactly at 10:31, means 10:31. भरपूर प्रोग्राम करण्यापेक्षा, भरपूर कार्यक्रम करण्यापेक्षा चांगले उत्कृष्ट आणि दर्जेदार कार्यक्रम ह्या 25व्या वर्षी देऊ इच्छितो. आणि ते सुद्धा माझ्या सम्राट, माझ्या क्लबच्या टीमच्या वतीनं मी हे सांगू इच्छितो. मी सम्राट यदुराज शिरोडकर ही शपथ घेतो की मी आजन्मय सम्राट क्लबमध्ये राहील. आता त्या क्लबातल्यान ह्या क्लबान येता असताना सुद्धा काही कमी लोक पळोवपाक मेळटा, कारण की त्या क्लबाचो सिद्धेश अध्यक्ष आसा आणि तातूंतल्यान सम्राट क्लबान येवप म्हणजे सम्राट क्लबाची कीर्ती कितें आसा पळय ही सांगपाक. तो ही हातोडी ते हेमत तुवें जर पळय, ती हातोडी फक्त घंटा वाजोवपाक न्ही, तर ती हातोडीचो शिस्तीकर उपयोग आसा. जसो राजदंड असलो छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात जेन्ना पळय त्यांचो राज्याभिषेक जालो त्या वेळाचेर त्यांच्या हातात राजदंड दिलो. तो राजदंड शिस्तीचे पालन करता.